हेलो स्टूडेंट्स, आई एम डॉक्टर एबी पटेल। वेलकम इन दिस सेशन ऑफ प्लांट ग्रोथ एंड मिनरल न्यूट्रिशन, लेक्चर नंबर 12। इन दिस लेक्चर वी विल डिस्कस अबाउट द बायोलॉजिकल नाइट्रोजन फिक्सेशन। इन लास्ट लेक्चर वी ऑलरेडी डिस्कस अबाउट द नाइट्रोजन साइकिल एंड फिजिकल नाइट्रोजन फिक्सेशन। फिजिकल नाइट्रोजन फिक्सेशन विच इज टेक्स प्लेस बाय सम फिजिकल प्रोसेस लाइक इलेक्ट्रिकल डिस्चार्ज एंड द thunderstorm, as well as during this thunderstorm, whenever there is a lightning process, at that time energy is released, and this energy which is used for the nitrogen fixation. So already we discussed about the physical nitrogen fixation. In this lecture we will discuss about the biological nitrogen fixation. In the environment, the prokaryotic organisms which are present, and these prokaryotic organisms which play very important role in the nitrogen fixation, because these prokaryotic organisms which having NEEF gene, and this NEEF gene which is responsible for the synthesis of nitrogenase enzyme, and with the help of this nitrogenase enzyme, atmospheric nitrogen which is fixed in the form of nitrite, nitrate and ammonia, which is easily absorbed by the plant. So this biological fixing microorganisms, these are known as nitrogen fixing microbes or nitrogen fixing microorganisms, or these are known as diazotrophs. Then diazotrophs pan mantle jata. And these are diazotrophs which play very important role in the nitrogen fixation. Out of the total nitrogen fixation, these nitrogen fixing microorganism which fix 70% natural nitrogen fixation. जो काही नेचर मधला नायट्रोजन फिक्सेशन होणार आहे त्याच्यामधला 70% नायट्रोजन फिक्सेशन विच इज कॅरीड आउट बाय द डायझोट्रॉप्स. अँड फॉर द फिक्सेशन ऑफ वन नायट्रोजन मॉलिक्यूल, फॉर द फिक्सेशन ऑफ दिस वन नायट्रोजन देर इज अ रिक्वायरमेंट ऑफ 16 एटीपी मॉलिक्युल्स आर रिक्वायर्ड. मीन्स फॉर द फॉर्मेशन ऑफ वन अमोनिया 8 एटीपी मॉलिक्युल्स आर इसेन्शियल. इफ यू ऑब्झर्व the total reaction of this nitrogen fixation, then here we observe that atmospheric nitrogen plus 8 protons, 8 electrons plus 16 ATP, it gives 2 molecules of ammonia. At that time hydrogen is formed, as well as the 16 ATP molecules which are used, means energy is used. And so there is a formation of 16 ADP plus 16 the inorganic phosphate. In this way, for the formation of 2 ammonia, 16 ATP molecules which are essential. Means for the formation of 1 ammonia, 8 ATP are required. Then if you observe this ammonia which is formed by this biological nitrogen fixation, this ammonia which is converted into amino acids, because ammonia which is a toxic one, so immediately it is converted into amino acid. Then nitrification process. In this nitrification process, number of microorganisms which are required, and these microorganisms which carry out the nitrification process, means they convert this ammonia into nitrite, and this the nitrite is converted into nitrate, and this process means formation of nitrate from ammonia, this process is called as a nitrification. And this nitrification process which is carried out with the help of some microorganism, these are nothing but the nitrosomonas, nitrosococcus and nitrobacter, and these bacteria which are present in the soil mode they present asnar hai, and they carry out this nitrification process. First step yachamadhe don steps asnar hai nitrification madhe. Pahili step je asnar hai in which अमोनिया विच रिएक्ट विथ द ऑक्सिजन मॉलिक्यूल, ऑक्सिजन बरोबर त्याची रिएक्शन होणार आहे, ऑक्सिडेशन होईल, अँड दिस प्रोसेस विच इज कॅरीड आउट विथ द हेल्प ऑफ
Nitrosomonas and Nitrosococcus means Nitrosomonas and Nitrosococcus, these bacteria which convert this ammonia which is react with the oxygen molecule and it is converted into nitrogen dioxide. That's a conversion kashat honar hai, nitrogen dioxide madhe honar hai, means twice HNO2 means nitrogen dioxide, which is also known as a nitrite. Nitrogen dioxide means nitrite madhe tyacha conversion will at that time two water molecules are formed. Then this nitrogen dioxide or nitrite which again undergo oxidation process, and this oxidation process which is carried out means it react with oxygen molecule, and this process is carried out with the help of one of the bacteria which is nothing but the nitrobacter. Tyala kay mhantla to nitrobacter, and this nitrobacter which convert the nitrite into nitrate. Tyacha conversion kasha madhe karnar hai, nitrate madhe karnar, mhanje ajun tyacha madhe kay honar hai, oxygen molecule add honar hai, it is converted means twice HNO2 which is converted into twice HNO3, mhanje हा जो काही नायट्राइड आहे त्या नायट्राइडची रिएक्शन ऑक्सिजन बरोबर झाली, ऑक्सिडेशन झालं, ऑक्सिजन मॉलिक्युल ऍड झाला, अँड दिस नायट्राइड विच इज कन्वर्टेड इन टू नायट्रेट मीन्स ट्वाइस HNO3 मध्ये त्याचं कन्वर्जन झालं. अँड दिस बॅक्टेरिया विच आर नोन ऍज ए किमोऑटोट्रॉप्स, त्यांना किमोऑटोट्रॉप्स म्हटलं तर, अँड दिस किमोऑटोट्रॉप्स वेन कॅरी आउट दिस नायट्रिफिकेशन प्रोसेस मीन्स नायट्रोजन मेटाबॉलिझम जेव्हा करणार आहेत, ऍट दॅट टाइम एनर्जी इज रिलीज, अँड दिस एनर्जी विच इज यूज टू कॅरी आउट व्हेरियस बायोकेमिकल रिएक्शन इन दॅट बॅक्टेरिया. बॅक्टेरियासाठी तो एनर्जी सोर्स म्हणून ते काय करणार आहे, जी एनर्जी रिलीज होईल, दिस एनर्जी विच इज यूज फॉर दिस बॅक्टेरिया. सो दिस बॅक्टेरिया विच आर नोन ऍज ए किमोऑटोट्रॉप्स, किमोऑटोट्रॉप्स त्यांना म्हटलं तर, means that they prepare their food material by the process or during the formation of food material, these bacteria which use the chemical energy vapartat, mhanun tyanna chemoautotroph mhanle. Then symbiotic nitrogen fixation means already we know that this biological nitrogen fixation in which number of microorganisms which are involved in the nitrogen fixation. Some microorganisms which are free living, काही मायक्रो ऑर्गॅनिझम्स कशा आहेत, फ्री लिव्हिंग मध्ये आहे. फॉर एक्झाम्पल अझोटोबॅक्टर आहे, अझोस्पायरिनम आहे, नॉस्ट्रॉक आहे, देन ऑल्सो सम स्पेसिस ऑफ अनाबिना आहेत विच आर फ्री लिव्हिंग अँड दे हॅव्हिंग द निफ जीन. सो दे द निफ जीन विच इज रिस्पॉन्सिबल फॉर सिंथेसिस ऑफ नायट्रोजिनिज एन्झाइम अँड ड्यू टू विच देर इज अ फिक्सेशन ऑफ ऍटमॉस्फेरिक नायट्रोजन इन द फॉर्म ऑफ नायट्राइड, नायट्रेट अँड अमोनिया. But some microorganisms which are symbiotically associated with the other plants, je kay plants asnar ahet tya plants barobar techa kay asnar ahe, symbiotic association ahe, means in that symbiotic association both partners get benefit from each other, means these microorganism which get shelter and the food from the plant and plant get the nitrogen in the form of nitrite, nitrate and ammonia because these bacteria which having the ability to fix the atmospheric nitrogen. The best example of these symbiotic nitrogen fixation which is nothing but the rhizobium bacteria. This rhizobium bacteria which infect, this is a size, that is the soil bacteria, these bacteria are present in the soil, aerobic bacteria, these bacteria which are present in the soil and they infect the roots of the leguminous crop, especially the crops which are belonging to family Fabaceae, means for example pea hai, bean hai, groundnut hai, the plants which are included in the family Fabaceae, ते फॅबेसीचे जे मेंबर्स असणार आहेत, लेग्युमिनसी मधले जे मेंबर्स असणार आहेत, दीज प्लांट्स रूट्स आर इन्फेक्टेड विथ दीज सॉइल बॅक्टेरिया अँड दीज आर नथिंग बट द रायझोबिया. अँड दीज रायझोबिया विच इन्फेक्ट दीज
plant root and then there is a formation of the root nodule. त्याच्यामध्ये काय फॉर्म होते, root nodule फॉर्म होणार आहे. And these bacteria when enter inside means whenever these bacteria are present in the soil, soil मध्ये ते present असणार आहे. Whenever these bacteria they are come in contact with the root hair च्या contact मध्ये हे soil bacteria आले. Soil bacteria च्या contact मध्ये आल्यानंतर हे bacteria काय करणार आहे, these bacteria which having the ability to synthesize cellulase and pectinase enzyme, and the cell wall with the help of this enzyme, the cell wall of the root hair which is that is the bread, and these bacteria they are enter inside the root hair. Root hair च्या आत मध्ये जाणार आहे. Root hair च्या आत मध्ये गेल्यानंतर हे जे काही बॅक्टेरिया असणार आहे, दीज बॅक्टेरिया अंडर गो मल्टिप्लिकेशन टू फॉर्म द नंबर ऑफ बॅक्टेरिया अँड दे फॉर्म द इन्फेक्शियस थ्रेड. इन्फेक्शियस थ्रेड फॉर्म होईल. दिस इन्फेक्शियस थ्रेड विच इज रिचेस अप टू द पॉर्टिकल रिजन ऑफ द दीज लेग्युमिनस रूट. लेग्युमिनस रूटच्या रूट हेअर मधून इपिडर्मल सेल मधून ते कुठेपर्यंत जाणार आहेत, या पॉर्टिकल सेल्स पर्यंत जातील. Then these rhizobium bacterium which having two genes, nod gene and leaf gene. Nod gene which is responsible to form the root nodule. Root nodule formation मध्ये त्याचा important role असणार आहे, because due to presence of this gene there is a synthesis of some growth hormones, and due to which the multiplication of the root cell which can be takes place, and due to which nodule like structure म्हणजे त्या root वरती गाठी तयार होणार आहे. And in that root nodule the colonies of rhizobia bacteria which are present, and these rhizobia bacteria which having the leaf gene, and this leaf gene which synthesize nitrogenase enzyme. कुठले enzyme synthesize करणार आहे, nitrogenase enzyme synthesize करेल. And this nitrogenase enzyme which having the ability to fix the atmospheric nitrogen in the ammonia, ammonia is converted into nitrite, nitrite is converted into nitrate. But for the activity of this nitrogenase enzyme it required low hemoglobin. कारण याच्यासाठी काय लागणार आहे, for the activity of this nitrogenase enzyme it required anaerobic condition. तर काय लागणार, anaerobic condition लागेल. And to maintain the anaerobic condition, ही anaerobic condition maintain करण्यासाठी या leguminous plant च्या root मध्ये काय form होणार आहे, leg hemoglobin नावाचं काय form होईल, leg hemoglobin form होईल. And this leg hemoglobin which combine with oxygen, ते कशा बरोबर combine होणार, oxygen बरोबर त्याचे reaction होईल. And then there is a formation of ऑक्सिहिमोग्लोबिन. काय फॉर्म होईल, ऑक्सिहिमोग्लोबिन फॉर्म होईल. इन दिस वे अनएरोबिक कंडिशन इज मेंटेन इनसाइड दिस रूट नोड्यूल. रूट नोड्यूलच्या आतमध्ये, रूट च्या सेलच्या आतमध्ये अनएरोबिक कंडिशन मेंटेन होते. अँड ऍज द अनएरोबिक कंडिशन इज मेंटेन, दिस नायट्रोजनेज एन्झाइम विच बिकम ऍक्टिव्ह अँड विच कॅरी आउट द नायट्रोजन फिक्सेशन प्रोसेस, मीन्स ॲटमॉस्फेरिक नायट्रोजन विच इज कन्व्हर्टेड इन टू द इट इज कन्व्हर्टेड इन टू द अमोनिया, अमोनिया टू नायट्राइट, नायट्राइट टू नायट्रेट. अँड दिस द अमोनिया, नायट्राइट, नायट्रेट, दीज आर इझिली ऍब्सॉर्ब बाय द प्लांट बॉडी अँड विच इज इसेन्शियल फॉर द प्लांट टू ग्रोथ अँड डेव्हलपमेंट. इन दिस वे सिम्बायोटिक नायट्रोजन फिक्सेशन विच इज टेक्स प्लेस विथ हेल्प ऑफ सम बॅक्टेरिया ऍज वेल एज सम ब्ल्यू ग्रीन अल्गी पण असणार आहे. अनाबिना हे, अनाबिना विच इज सिम्बायोटिकली असोसिएटेड विथ वन ऑफ द टेरोफायटिक प्लांट दॅट इज अझोला पिनाटा अँड फिक्स द ॲटमॉस्फिरिक नायट्रोजन. देन द नेक्स्ट आहे अमोनिफिकेशन. अमोनिफिकेशन सम फंजाय अँड सम बॅक्टेरिया, काही बॅक्टेरिया असतील, काही काय असणार आहे, फंगल मेंबर्स असणार आहे. दीज बॅक्टेरिया अँड सम फंगल मेंबर लाईक सुडोमोनास अँड अदर विच हॅव्हिंग द ॲबिलिटी ऑफ द डिकम्पोजिशन, मीन्स आफ्टर द ग्रोथ अँड डेव्हलपमेंट ऑफ द प्लांट बॉडी, प्लांट बॉडीची जी काही ग्रोथ अँड डेव्हलपमेंट होणार, म्हणजेच काय होणार आहे,
हे जे काय नायट्रोजन फिक्सेशन झालं ऍटमॉस्फेरिक नायट्रोजन ऍटमॉस्फेरिक नायट्रोजनचं कन्वर्जन कशामध्ये झालंय अमोनियामध्ये झालंय. अमोनिया विच इज कन्वर्टेड इन टू नायट्राइट, नायट्राइट इज कन्वर्टेड इन टू नायट्रेट अँड देन दिस नायट्रेट विच इज इझिली मीन्स नायट्राइट और नायट्रेटच्या फॉर्म मध्ये हा जो काही जो काही नायट्रोजन आहे दिस नायट्रोजन विच इज ऍब्सॉर्ब बाय द प्लांट बॉडी अँड दिस नायट्रोजन विच इज एसेन्शियल फॉर द प्लांट ग्रोथ अँड डेव्हलपमेंट मीन्स दिस नायट्राइट अँड नायट्रेट विच आर यूज फॉर द फॉर्मेशन ऑफ अमायनो ऍसिड कशासाठी युज केलं जाणार आहे ते अमायनो ऍसिड फॉर्मेशन साठी युज केलं जाईल ऍज वेल ऍज इट इज युजफुल फॉर द फॉर्मेशन अँड अमायनो ऍसिड पासून परत काय फॉर्म होणार आहे प्रोटीन्स फॉर्म होतील ऍज वेल ऍज दिस नायट्रोजन विच इज ऑल्सो युजफुल फॉर द फॉर्मेशन ऑफ न्यूक्लिक ऍसिड मीन्स डीएनए अँड आरएनए सिंथेसिस साठी ते लागणार आहे. सो इन दिस वे दिस नायट्रोजन विच इज एसेन्शियल फॉर द प्लांट ग्रोथ अँड डेव्हलपमेंट इन दिस वे नायट्रोजन विच इज ऍसिमिलेटेड म्हणजे हा जो काही नायट्रोजन आहे त्या नायट्रोजनचं ऍसिमिलेशन हे कशामध्ये होणार आहे तर प्लांट बॉडीमध्ये तो काय केला जाईल ह्या वेगवेगळ्या फॉर्ममध्ये ऍसिमिलेट केला जाईल. देन दिस प्लांट जे काही प्लांट असणार आहे त्या प्लांट मधून तो नायट्रोजन या प्रोटीनच्या फॉर्म मध्ये ऍनिमल्सला अवेलेबल होईल अँड इन दिस वे नायट्रोजन विच इज अवेलेबल फॉर द ऍनिमल्स विच इज एसेन्शियल फॉर द ग्रोथ अँड डेव्हलपमेंट ऑफ द ऍनिमल बट आफ्टर द डेथ ऑफ दिस प्लांट्स अँड ऍनिमल्स हे जे काही प्लांट्स ऍनिमल्स आहेत त्यांची डेथ झाल्यानंतर त्या जे काही डेड बॉडी असणार आहे प्लांट अँड ऍनिमलची their decomposition which is carried out with the help of some bacteria and fungi. Soil मध्ये काही fungi आहेत bacteria आहेत which environment मध्ये atmosphere मध्ये असे number of काय असणार आहेत microorganisms आहेत which act as a decomposer. decomposer म्हणजे act होते they carry out the decomposition of these dead plants and animals and they release the essential component or essential organic component from these dead plant and animals which are released in the atmosphere, released in the soil which are again available to the other plants. Dusra plants na te kai honar hai available hona. And this process which is nothing but the ammonification process. Apan tela kai mhanar ahot? अमोनिफिकेशन प्रोसेस म्हणतो अँड इन दिस अमोनिफिकेशन प्रोसेस द मायक्रोबियल डिकम्पोजिशन विच कॅन बी कॅरीड आउट म्हणजेच काय होणार आहे या प्रोटीनचं कन्वर्जन परत कशामध्ये होईल अमायनो ऍसिड मध्ये होणार बाय द ऍक्शन ऑफ दिस मायक्रो ऑर्गॅनिझम कॅरी आउट डिकम्पोजिशन वेन एव्हर देर इज अ डिकम्पोजिशन ऑफ द डेड प्लांट अँड ऍनिमल्स द मायक्रोबियल डिकम्पोजिशन प्रोटीन्स कन्वर्टेड इन टू अमायनो ऍसिड and then these amino acids which are again converted into means ammonification process होणार आहे म्हणजे amino acids चं conversion परत कशात होणार अमोनियामध्ये परत काय होणार आहे परत या अमोनियापासून atmospheric nitrogen परत release होतो means whenever these proteins are converted into amino acid amino acids are converted into अमोनिया अँड अमोनिया अँड ऑर्गॅनिक ऍसिड तिथं फॉर्म होतील हा जो काही अमोनिया फॉर्मेशनची जी प्रोसेस असणार आहे विच कॅन बी कॅरीड आउट विथ द हेल्प ऑफ सम डिकम्पोजर्स विच आर नथिंग बट द सम मायक्रो ऑर्गॅनिझम अँड फंगल मेंबर विच कॅरी आउट द मायक्रोबियल डिकम्पोजिशन अँड इन दिस वे द अमोनिफिकेशन विच कॅन बी कॅरीड आउट अँड इन दिस वे फ्रॉम द डेड प्लांट अँड ऍनिमल द नायट्रोजन विच इज प्रेझेंट म्हणजे जो त्या प्लांट आणि ऍनिमल मध्ये ऍसिमिलेट झाला होता इन द फॉर्म ऑफ प्रोटीन्स इन द फॉर्म ऑफ डीएनए आरएनएच्या फॉर्म मध्ये जो प्रेझेंट होता त्याचं परत काय केलं जाणार आहे अमोनिफिकेशननी तो परत एन्व्हायरमेंट मध्ये रिलीज केला जाईल. देन द नेक्स्ट आहे नायट्रोजन ऍसिमिलेशन मग आपण बघितलं तेच नायट्रोजन जो काही सिंथेसाइज होणार आहे दिस नायट्रोजन विच इज फिक्स ऍटमॉस्फेरिक नायट्रोजन जरी 78% नायट्रोजन हा ऍटमॉस्फिअर मध्ये प्रेझेंट असेल तरी प्लांट्स ते डायरेक्टली ऍब्सॉर्ब करू शकत नाही तो ऍब्सॉर्बेबल फॉर्म मध्ये जोपर्यंत फॉर्म होत नाही तोपर्यंत त्याचं ऍसिम्युलेशन होणार नाही तो ऍब्सॉर्ब केला जाणार नाही. आता हा जो काही नायट्रोजन फिक्स केलेला आहे बाय द फिजिकल प्रोसेस और बाय द
biological nitrogen fixation, 70% natural nitrogen fixation which can be carried out, and this nitrogen which is converted into nitrite, nitrate and ammonia madhe to convert kela jay, and this this nitrate he je kay nitrate ahe tya nitrate cha conversion he kasha madhe honar aahe, nitrite madhe hoil, nitrite which are again converted into ammonia, ammonia madhe tyacha conversion kela janar. आता इथं ऍसिमिलेशन जे होणार, नायट्रोजनचं ऍसिमिलेशन होताना तिथं काय फॉर्म होणार आहे, ड्यूरिंग नायट्रोजन ऍसिमिलेशन दिस नायट्रोजन विच इज ऍसिमिलेटेड इन द फॉर्म ऑफ द प्रोटीन्स, इन द फॉर्म ऑफ अमायनो ऍसिड, पहिल्यांदा अमायनो ऍसिड फॉर्म होतील, अमायनो ऍसिडची पॉलीपेप्टाइड चेन फॉर्म होणार, अँड देन इट इज कन्वर्टेड इन टू प्रोटीन्स, एज वेल एज इट इज ऑल्सो यूज फॉर द फॉर्मेशन ऑफ न्यूक्लिक ऍसिड. इन दिस वे दिस फिक्स नायट्रोजन विच इज ऍसिमिलेटेड अँड विच इज यूजफुल फॉर द ग्रोथ अँड डेव्हलपमेंट ऑफ द लिव्हिंग ऑर्गॅनिझम, अँड देन इट इज अवेलेबल टू अदर ऑर्गॅनिझम्स म्हणजे प्लांट्स करून तो ॲनिमल्सला अवेलेबल होईल, आणि ॲनिमल्स आणि जे काही प्लांट्स असणार आहे त्याची डेथ झाल्यानंतर परत तो काय केला जाणार आहे, एन्व्हायरमेंट मध्ये रिलीज केला जाईल. देन हियर वी डिस्कस अबाउट द अमायनो ऍसिड सिंथेसिस. अमायनो ऍसिड सिंथेसिस प्रोसेस विच इज टेक्स प्लेस हियर द रिडक्टिव अमायनेशन इज टेक्स प्लेस. In reductive amination, there is a conversion of the alpha-ketoglutaric acid. आता हे जे काय alpha-ketoglutaric acid आहे म्हणजे इथं काय फॉर्म होणार आहे, अमायनो ऍसिड सिंथेसिस. अमायनो ऍसिड सिंथेसिस मध्ये एका अमायनो ऍसिडचं कन्वर्जन हे काय होणार आहे दुसऱ्या अमायनो ऍसिड सिंथेसिस मध्ये, म्हणजे तिथं काय होईल रिडक्टिव अमायनेशनची प्रोसेस होणार आहे. तर रिडक्टिव्ह अमायनेशन मध्ये काय होईल, अल्फा केटो ग्लुटारिक ऍसिड आहे, दिस अल्फा केटो ग्लुटारिक ऍसिड विच इज रिएक्ट विथ द अमोनिया, अँड ऑल्सो देर इज ए ऑल्सो यूज ऑफ द एनएडी पीएच टू मॉलिक्युल इन प्रेझेन्स ऑफ ग्लुटामेट डिहायड्रोजिनेज एन्झाइम. ग्लुटामेट डिहायड्रोजिनेज एन्झाइम म्हणजे काय होणार आहे, इथं हायड्रोजन रिलीज होणार, डिहायड्रोजिनेज एन्झाइम, ग्लुटामेट डिहायड्रोजिनेज एन्झाइम, देर इज अ फॉर्मेशन ऑफ द ग्लुटामेट. तिथं काय फॉर्म होणार, ग्लुटामेट फॉर्म होणार आहे. म्हणजेच इथं आपण जर बघितलं, हा जो काय एनएडी पीएच टू आहे, हा एनएडी पीएच टू यूज केला जाणार आहे, म्हणजे याच्यामधला जो हायड्रोजन आहे तो रिलीज होणार, अँड विच इज यूज फॉर द फॉर्मेशन ऑफ द ग्लुटामेट फ्रॉम द अल्फा केटो ग्लुटारिक ऍसिड. अल्फा केटो ग्लुटारिक ऍसिडचं कन्वर्जन हे ग्लुटामेट मध्ये करण्यासाठी इथं काय होणार आहे, रिडक्टिव अमायनेशन इज टेक्स प्लेस. And this reductive amination process, ammonia and NADPH2, these are required. Then the transamination process. At the transamination process, mother kai will amino group of one amino acid. Eka amino acid cha amino group. Amino group means the CHNH2. This CHNH2, this amino group of one amino acid is transferred and attached to the keto group of other amino acid. म्हणजे दुसऱ्या अमायनो ऍसिडच्या कार्बोक्सिल मधला जो केटो ग्रुप आहे तिथं हा काय होणार आहे, अमायनो ग्रुप अटॅच होतो, त्याला म्हटलं तर ट्रान्स अमायनेशन. ट्रान्स म्हणजे ट्रान्सफर होणार, एका अमायनो ऍसिड मधला अमायनो ग्रुप हा ट्रान्सफर होऊन दुसरा अमायनो ऍसिडच्या केटो ग्रुपच्या तिथं काय होणार आहे, अटॅच होणार आहे. दिस इज कॉल्ड एज ए ट्रान्स अमायनेशन प्रोसेस. त्याला ट्रान्स अमायनेशन प्रोसेस म्हटलं तर ग्लुटामिक ऍसिड अँड ऑक्झॅलो ऍसिटिक ऍसिड इन प्रेझेन्स ऑफ ग्लुटामेट आस्पर्टेट अमायनो ट्रान्सफरेज. काय होणार इथं, ग्लुटामेट आस्पर्टेट अमायनो ट्रान्सफरेज या एन्झाइमच्या प्रेझेन्सीमध्ये ग्लुटामिक ऍसिड अँड ऑक्झॅलो ऍसिटिक ऍसिड आपण कन्सिडर केले. इथं काय होणार आहे, अमायनो ग्रुप ऑफ वन अमायनो ऍसिड इज ट्रान्सफर अँड अटॅच टू द अदर अमायनो ऍसिड, दुसऱ्या अमायनो ऍसिडच्या केटो पोझिशनला काय होईल, अदर दुसऱ्या जो काही कार्बोक्सिलिक ग्रुप आहे त्याचा कार्बोक्सिलिक ऍसिड आहे, दुसऱ्या कार्बोक्सिलिक ऍसिडच्या केटो पोझिशनला काय होईल, याच्यामधला अमायनो ग्रुप काय होणार, अटॅच.
and then there is a synthesis of alpha ketoglutaric acid and aspartic acid. The type form will alpha ketoglutaric acid and the aspartic acid. आता ये alpha ketoglutaric acid and aspartic acid form होता ना इथं काय झालेला आहे amino group हा transfer झाला आणि ट्रान्सफर होऊन तो दुसऱ्या कार्बोक्सिलिक ऍसिडच्या केटो पोझिशनला अटॅच होण्याची जी प्रोसेस असते त्याला म्हटलं तर ट्रान्स अमायनेशन. देन द नेक्स्ट आपण बघणार आहोत अमाइड्स. अमाइड्स मीन्स अमोनिया मे बी ऍब्सॉर्ब बाय द अमायनो ऍसिड टू प्रोड्यूस अमाइड अँड द प्रोसेस इज कॉल्ड ऍज अमायडेशन. अमायडेशन म्हणजे काय असणार आहे जेव्हा अमोनिया अमोनिया मे बी ऍब्सॉर्ब बाय द अमायनो ऍसिड. अमायनो ऍसिड ने काय केलेलं आहे अमोनिया ऍब्सॉर्ब केलं टू प्रोड्यूस कशासाठी तर त्याला अमाइड प्रोड्यूस करायचे आणि अमाइड प्रोड्यूस करण्यासाठी अमायनो ऍसिड वेन ऍब्सॉर्ब अमोनिया देन दिस प्रोसेस इज नोन ऍज अमायडेशन. त्याला अमायडेशन म्हटलं. इन दिस अमायडेशन प्रोसेस ऑफ वेन एव्हर देर इज अ फॉर्मेशन ऑफ अमाइड्स ऍट दॅट टाइम एक्स्ट्रा अमायनो ग्रुप इज अटॅच टू द ऍसिडिक ग्रुप दॅट इज कार्बोक्सिलिक ग्रुप. हा जो काही कार्बोक्सिलिक ग्रुप आहे सी डब्ल्यू एच या कार्बोक्सिलिक ग्रुपला काय होणार आहे एक्स्ट्रा अमायनो काय होणार एक्स्ट्रा अमायनो ग्रुप अटॅच होईल. ऑलरेडी त्या अमायनो ऍसिड मध्ये अमायनो ग्रुप आहे अजून एक त्याची रिएक्शन कशा बरोबर होणार आहे तर अमोनिया बरोबर म्हणजे तो काय करणार अमोनिया ऍब्सॉर्ब करणार. अमोनिया ऍब्सॉर्ब करणार म्हणजे अमोनिया मधला जो काही अजून एक अमायनो ग्रुप आहे तो अमायनो ऍसिड मध्ये अटॅच होईल आणि तो कुठे अटॅच होणार आहे कार्बोक्सिल ग्रुपच्या तिथं अटॅच होणार आहे ऍसिडिक ग्रुपला अटॅच होतो त्या प्रोसेसला आपण अमायडेशन म्हणतो आणि या प्रोसेसना अमाइड्स फॉर्म होणार. अँड दीज अमाइड्स आर ट्रान्सफर टू अदर पार्ट ऑफ द प्लांट व्हाया झायलेम वेसल्स. आता हे एका ठिकाणी जर अमाइड फॉर्म झालेले असतील तर ते अमाइड प्लांटच्या दुसऱ्या पार्ट पर्यंत पोहोचवण्यासाठी ते कशामधून जाणार आहे दीज आर ट्रान्सफर थ्रू द झायलेम वेसल्स. आपल्याला माहिती आहे झायलेम काय करेल कंडक्शन ऑफ वॉटर अँड मिनरल्स करणार आहे तर या झायलेम वेसल मधून हे अमाइड पण काय केले जाणार आहे ट्रान्सपोर्टेड टू अदर पार्ट ऑफ द प्लांट बॉडी. एका ठिकाणी फॉर्म झाले असतील तर दुसऱ्या जे काही त्याच प्लांट बॉडीच्या दुसऱ्या पार्ट पर्यंत पोहोचताना ते कशामधून जाणार आहेत दे आर ट्रान्सपोर्टेड थ्रू द झायलेम वेसल व्हाया झायलेम वेसल मधून जाते. आता इथं आपण बघणार आहोत अमाइड फॉर्मेशन. ग्लुटामिक ऍसिड विच इज रिएक्ट्स विथ अमोनिया देर इज ऑल्सो युटिलायझेशन वन एटीपी मॉलिक्युल्स मीन्स एनर्जी इज रिक्वायर्ड फॉर दिस अमाइडेशन प्रोसेस अँड देन देर इज अ फॉर्मेशन ऑफ अल्फा ग्लुटामाइन. काय फॉर्म झाला अल्फा ग्लुटामाइन फॉर्म झाला म्हणजे हे ग्लुटामिक ऍसिड आहे या ग्लुटामिक ऍसिड मध्ये अजून काय केलेलं आहे हा अमोनिया त्याने काय केला ऍब्सॉर्ब केला. अमोनिया मे बी ऍब्सॉर्ब बाय दिस ग्लुटामिक ऍसिड मीन्स देर इज अॅडिशन ऑफ एक्स्ट्रा अमायनो ग्रुप. अमायनो ग्रुप एक्स्ट्रा ऍड झाला आणि त्यामुळे या ग्लुटामिक ऍसिडचं कन्वर्जन हे कशामध्ये झालं अल्फा ग्लुटामाइन मध्ये झालं आणि अल्फा ग्लुटामाइन फॉर्म होताना तिथं एक एटीपी मॉलिक्युल यूज केलेलं आहे म्हणजे एनर्जी इज रिक्वायर्ड. देन द अस्पार्टिक ऍसिड जे काय अस्पार्टिक ऍसिड आहे दिस अस्पार्टिक ऍसिड ऑल्सो ऍब्सॉर्ब द अमोनियम ऍसिड रिएक्ट विथ द अमोनिया मीन्स द वन अमायनो ग्रुप फ्रॉम दिस अमोनिया विच इज अटॅच टू द कार्बोक्सिल दॅट इज द ऍसिडिक ग्रुप ऑफ दिस अस्पार्टिक ऍसिड अँड देन दिस अस्पार्टिक ऍसिड विच इज कन्वर्टेड इन टू ऍस्पर्जाइन. ऍस्पर्जाइन मध्ये त्याचं कन्वर्जन होणार म्हणजेच तिथं काय फॉर्म झालं अमाइड फॉर्म झालं. ऍट दॅट प्रोसेस ऑल्सो देर इज अ यूज ऑफ एनर्जी एनर्जी यूज केली जाणार. देन द डीनायट्रिफिकेशन तर डीनायट्रिफिकेशन होणार. ऑलरेडी आपल्याला माहिती आहे नायट्रिफिकेशन होणार म्हणजे काय असणार जो काही अमोनिया फॉर्म झालेला आहे म्हणजेच जे अमोनियाचं फिक्सेशन झालेलं आहे म्हणजे ऍटमॉस्फेरिक नायट्रोजनचं कन्वर्जन अमोनियामध्ये केलं आणि जो काही अमोनिया आहे दिस अमोनिया विच इज कन्वर्टेड इन टू नायट्राइड अँड नायट्राइड टू नायट्राइड मध्ये त्याचं कन्वर्जन झालं
And this nitride and nitrate, which are easily absorbed by the plant body, which is essential for the plant growth and development. कारण दुसऱ्या फॉर्म मध्ये ऍटमॉस्फिअर मध्ये डायरेक्ट नायट्रोजन हे प्लांट ऍब्सॉर्ब करू शकत नाही, त्यामुळे मायक्रो ऑर्गॅनिझमच्या सहाय्याने त्याचं कन्वर्जन अमोनिया मध्ये होणार. अमोनियामध्ये नायट्रिफिकेशनची प्रोसेस होईल विथ द हेल्प ऑफ दीज मायक्रो ऑर्गॅनिझम, दॅट इज नायट्रोसोमोनास, नायट्रोसोकोकस अँड नायट्रोबॅक्टर. अँड दे आर कन्वर्टेड इन टू नायट्राइड अँड नायट्रेट मध्ये त्याचं कन्वर्जन होईल. पण इथं डीनायट्रिफिकेशन मध्ये काय होणार आहे, हा जो काही नायट्राइड नायट्रेट फॉर्म झालेला आहे, विच इज अगेन कन्वर्टेड इन टू ऍटमॉस्फिरिक नायट्रोजन, दिस अ प्रोसेस विच इज कॉल्ड एज अ डीनायट्रिफिकेशन. त्याला डीनायट्रिफिकेशन म्हटलं तर अनएरोबिक बॅक्टेरिया कॅन कन्वर्ट द सॉइल नायट्रेट बॅक इन टू द नायट्रोजन गॅस. म्हणजेच जे काही अनएरोबिक बॅक्टेरिया सॉइल मध्ये प्रेझेंट आहेत, ते अनएरोबिक बॅक्टेरिया काय करतील, जो काही नायट्रोजन ऍटमॉस्फेरिक नायट्रोजन गॅसचं कन्वर्जन कशामध्ये केलेलं आहे, नायट्रेट मध्ये केलं बाय द प्रोसेस ऑफ नायट्रिफिकेशन. तो जो तयार झालेला नायट्रेट आहे, दिस सॉइल नायट्रेट विच इज अगेन कन्वर्टेड और बॅक कन्वर्टेड इन टू नायट्रोजन गॅस विथ द हेल्प ऑफ अनएरोबिक बॅक्टेरिया, अँड दिस प्रोसेस इज कॉल्ड एज ए डीनायट्रिफिकेशन. हे लक्षात ठेवताना आपण कसं ठेवणार आहोत, नायट्रिफिकेशन म्हणजेच काय, ऍटमॉस्फेरिक नायट्रोजनचं कन्वर्जन नायट्राइड अँड नायट्रेट मध्ये होणार. डीनायट्रिफिकेशन म्हणजे ही प्रोसेस रिव्हर्स होणार, म्हणजेच काय होणार आहे, नायट्राइड अँड नायट्रेटचं कन्वर्जन परत ऍटमॉस्फेरिक गॅस मध्ये, ऍटमॉस्फेरिक नायट्रोजन मध्ये होणार आहे, नायट्रोजन गॅस मध्ये होणार आहे, त्याला डीनायट्रिफिकेशन म्हटलं. अँड डीनायट्रिफाईंग बॅक्टेरिया कुठले, बॅसिलस स्पेसिस आहे, देन द पॅराकोकस स्पेसिस आहे, ऍज वेल ऍज द सुडोमोनास डीनायट्रिफिकन्स. These bacteria, these anaerobic bacteria, which play very important role to carry out this denitrification process. Nitrate, that is NO3, twice NO3, which is converted into 2NO2, that is nitride, madhe tesa conversion hoil, means nitrate is converted into nitride, nitride is converted into 2NO, means nitric acid madhe tesa conversion zala, nitric acid is converted into ऍटमॉस्फेरिक नायट्रोजन. म्हणजे सॉइल मध्ये ऑलरेडी नायट्रिफिकेशन प्रोसेसनी काय प्रेझेंट आहे, नायट्रेट प्रेझेंट आहे, त्या नायट्रेटचं परत कन्वर्जन कशामध्ये होणार आहे, विथ द हेल्प ऑफ दिस अनएरोबिक बॅक्टेरिया विच इज कन्वर्टेड इन टू नायट्राइड, नायट्राइड इज कन्वर्टेड इन टू नायट्रिक ऑक्साइड, नायट्रिक ऑक्साइड विच इज कन्वर्टेड इन टू ऍटमॉस्फेरिक नायट्रोजन, नायट्रोजन गॅसमध्ये त्याचं कन्वर्जन होईल. अँड दिस इज कॉल्ड एज ए डीनायट्रिफिकेशन प्रोसेस, त्याला डीनायट्रिफिकेशन प्रोसेस म्हणतात. ऍज वेल ऍज द सेडिमेंटेशन, सेडिमेंटेशन मीन्स नायट्रेट्स ऑफ द सॉइल वॉश अवे टू द सी. एकतर काय होणार आहे, सॉइल मध्ये जो काही नायट्रोजन फिक्स झालेला आहे तो नायट्रेटच्या फॉर्म मध्ये आहे, तो काय होईल, वॉटर बरोबर कशामध्ये जाणार आहे, सी वॉटर मध्ये जाईल. अँड सी वॉटर मध्ये गेल्यानंतर एकतर तो सी मध्ये जातो किंवा काय होणार आहे, इट इज लीच डीप इन टू द अर्थ, त्याच लिचिंग होत. म्हणजेच काय होणार आहे, दिस नायट्रेट विच इज लीच, लीच म्हणजेच तो अक्युमुलेट होणार आहे, पर्क्युलेट होईल सॉइल मध्ये, आतमध्ये जाणार आहे, त्याचं लिचिंग केलं जातं. अँड दिस इज नथिंग बट द सेडिमेंटेशन, त्याला आपण सेडिमेंटेशन म्हणतो. एकतर तो काय होईल, सॉइल मधला सॉइल लेअर बरोबर रिव्हर, रिव्हर मधून तो कशामध्ये जाणार आहे, सी वॉटर मध्ये जाईल, किंवा या नायट्रेटचं काय होणार, लिचिंग डीप इन टू द अर्थ अलॉंग विथ ए पर्कोलेटिंग वॉटर. जे वॉटर आतमध्ये पर्कोलेट होत असतं सॉइल क्रस्ट मध्ये, अर्थ क्रस्ट जो असणार आहे, तर अर्थ क्रस्ट मध्ये अगदी डीप पर्यंत हे सॉइल काय होतं, पर्कोलेट होत असतं, डीप पर्यंत खोलवर जाणार आहे, तिथे वॉटर टेबल फॉर्म होतं. अशा पद्धतीने वॉटरच्या आतमध्ये पर्कोलेट होतं, त्या वॉटर बरोबर या नायट्रेट नायट्रेटचं पण काय होणार आहे, लिचिंग होणार. अँड दिस इज कॉल्ड ऍज अ सेडिमेंटेशन. अलॉंग विथ दिस नायट्रोजन फिक्सेशन ऑल्सो द ॲनिमल वेस्ट, जे काय ॲनिमल वेस्ट असणार आहे, नायट्रोजनस वेस्ट असेल, मीन्स द स्पेशली आपण बघणार आहोत जे काही त्यांचा जे युरिन असेल त्याच्यामधून सुद्धा काय होणार आहे, नायट्रोजन विच इज ऑल्सो, किंवा त्यांचा जो काही एक्सक्रीट असेल, वेस्ट कंपोनंट असेल, थ्रू विच
also nitrogen is mixed into the soil. Soil मधे तो mix होना रहे and which is available to the crop plants. Other organisms ना तो nitrogen का होना रहे available हुई. So in this way, nitrogen fixation is carried out by the biological nitrogen fixation. म्हणजे दोन प्रोसेस नी होणार, फिजिकल प्रोसेस नी पण नायट्रोजन फिक्सेशन होईल अँड बायोलॉजिकल मेथड नी पण नायट्रोजन फिक्सेशन होणार. पण फिजिकल प्रोसेस पेक्षा बायोलॉजिकल नायट्रोजन फिक्सेशन हा लार्ज अमाउंट मध्ये विथ हेल्प ऑफ मायक्रो ऑर्गॅनिझम सम ब्ल्यू ग्रीन अल्गी विच कॅरीड आउट दिस nitrogen fixation means atmospheric nitrogen which is available to the plant and then plant absorb this absorbable form of nitrogen then from plant it is available to the animals कारण हा nitrogen हा plant चा सगळ्या living organism चा growth साठी essential आहे because it is essential for the formation of amino acid which are essential for the synthesis of protein and also it is essential for the formation of nucleic acid that is DNA and RNA. So this without nitrogen there is no growth and development of the living organism ची growth तो होऊ शकत नाही. तर हे जे काही nitrogen fixation आहे त्या nitrogen fixation मध्ये याच्याबरोबर काही free living bacteria असणार आहेत which also play very important role. किंवा काही ब्ल्यू ग्रीन अल्गी आहेत, नॉस्टॉक आहे, अनाबिना आहे, टॉलिपोथ्रिक्स आहे, ह्याच्या असणार आहेत विच ऑल्सो कॅरी आउट दिस नायट्रोजन फिक्सेशन प्रोसेस. यावरती क्वेश्चन जो आपल्याला विचारतो ते हे सगळे जे काही बॅक्टेरिया जे असणार आहेत त्या बॅक्टेरियाची नावं आपल्याला लक्षात ठेवली पाहिजेत. मीन्स फॉर द नायट्रिफिकेशन प्रोसेस फॉर द नायट्रिफिकेशन डॅश डॅश बॅक्टेरिया प्ले व्हेरी इम्पॉर्टंट रोल और डॅश डॅश बॅक्टेरिया विच कॅरी आउट द नायट्रिफिकेशन प्रोसेस. किंवा फॉर द डीनायट्रिफिकेशन विच ग्रुप ऑफ द फॉलोइंग बॅक्टेरिया प्ले व्हेरी इम्पॉर्टंट रोल अशा टाईपचा क्वेश्चन आपल्याला विचारला जाऊ शकतो. किंवा आपल्याला यामध्ये एका साईडला मॅच द पेअर मध्ये सुद्धा आपल्याला क्वेश्चन विचारले जाऊ शकतात. एका साईडला मायक्रोबची नावं दिली जातील अँड द प्रोसेस विच इज कॅरीड आउट द इन दिस नायट्रोजन फिक्सेशन. नायट्रोजन फिक्सेशन मध्ये त्या बॅक्टेरियाचा इम्पॉर्टंट रोल काय आहे त्याच्यावरती आपल्याला बरेच याच्यावरती क्वेश्चन आपल्याला विचारले जाऊ शकतात एमसीक्यू मध्ये. सो फॉर दिस पॉइंट ऑफ व्ह्यू नीट पॉइंट ऑफ व्ह्यू दिस नायट्रोजन फिक्सेशन विच इज व्हेरी इम्पॉर्टंट. सो इन दिस वे यू हॅव कम्प्लीटेड दिस चॅप्टर दॅट इज प्लांट ग्रोथ अँड मिनरल न्यूट्रिशन. इन दिस प्लांट ग्रोथ अँड मिनरल न्यूट्रिशन प्लांट ग्रोथ हार्मोन्स त्याचे काही फिजिओलॉजिकल रोल आहे त्याच पद्धतीनं त्याचे जे फिजिओलॉजिकल रोल असतील ते इम्पॉर्टंट आहे. त्याचबरोबर हे जे काही नायट्रोजन फिक्सेशन आहे मिनरल्स मिनरल न्यूट्रिशन हा पॉइंट जो आहे त्या मिनरल न्यूट्रिशन मध्ये फंक्शन अँड देअर ऑल्सो दॅट इज द डिफिशियन्सी सिम्पटम्स यावरती आपल्याला क्वेश्चन विचारले जाणार आहे. आणि सुरुवातीच्या ज्या काही टर्म्स आहेत ज्या काही ग्रोथशी रिलेटेड टर्म्स आहेत त्याच्याशी रिलेटेड पण क्वेश्चन आपल्याला विचारला जाऊ शकतो. किंवा ग्रोथ कर्व इन द प्लांट इज नॉर्मली सिग्मॉइड हे आपल्याला पॉइंट लक्षात ठेवले पाहिजे. सो दिस इज ऑल अबाउट द प्लांट ग्रोथ अँड मिनरल न्यूट्रिशन. थँक्यू व्हेरी मच.